नमस्कार मैत्रिणींनो, मी माझ्या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करते. आज माझा विषय आहे विचारांचे व्रतवैकल्य. आपल्याला माहीत आहे की आता श्रावण महिना सुरू झालेला आहे. सगळीकडे व्रतवैकल्यांची आता आपली धावपळ सुरू होणार आहे. तर आपल्याला व्रतवैकल्य तर करायची आहेत, पण ती आपल्याला विचार करून करायची आहे आणि विचार करून वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपल्याला प्रत्येक व्रतवैकल्य साजरे करायचे आहे. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की आपल्याला जी समाजात सध्याची परिस्थिती आहे, जी स्त्रियांचीच नाही तर पूर्ण भारतीय समाजाची आज जी स्थिती आहे ती एवढी काही समाधानकारक नाही आणि समाजसुधारकांनी जे कष्ट केले होते त्याचं अजिबातच आपण काहीच त्याचा उपयोग आपण करून घेतलेला नाही आहे. तर आपला समाज जिथे होता तिथेच अजूनही आहे, फक्त आपण राहणीमान आपला आधुनिक झालेला आहे, पण जे आधुनिकता किंवा जे वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्या समाजात यायला पाहिजे होता तो अजूनही आलेला नाही. तर त्या दृष्टीने आपण काय करू शकतो याचा विचार आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर आता आपल्याला माहीत आहे की समाज म्हटलं की त्यात तू मी सगळेच येतात आणि प्रत्येक व्यक्ती म्हणून एक समाज तयार होत असतो. तेव्हा समाज परिवर्तन होत असताना प्रत्येक व्यक्तीमध्ये परिवर्तन होणं हे महत्त्वाचं असतं. हे समाजसुधारकांचं सुद्धा म्हणणं होतं. त्यामुळे ज्योतिबा फुले किंवा राजा राममोहन राय किंवा असे जे समाजसुधारक होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, आणखी जे समाजसुधारक होते, त्यांनी कार्य जे केलं ते नुसतं बोलून नाही केलं, त्यांनी स्वतःच्या कृतीमधून कार्य केलं. स्वतःची कृती जेव्हा त्यांनी लोकांनी पाहिले तेव्हा लोकांमध्ये परिवर्तन झालं. तर तसे समाजसुधारक त्यानंतर आले नाहीत आणि त्यामुळे समाज आपला जिथे जायला पाहिजे होता आतापर्यंत तिथे गेला नाही. अंधश्रद्धा किंवा कर्मकांड किंवा स्त्रियांची दमन हे पूर्ण जगातच चाललेलं होत होतं. पण बाकीच्या देशांच्या मानाने भारत देश एवढा समृद्ध, एवढा वैचारिकदृष्ट्या आध्यात्मिकदृष्ट्या पुढे असूनही त्याच्यामध्ये परिवर्तन पाहिजे तसं झालं नाही आणि अनेक आपल्या ज्या आक्रमणं वगैरे झाले पण त्याचे कारणं हेच आहेत की जो वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्या समाजात यायला पाहिजे होता तो त्यानंतर आला नाही. तर त्यासाठी आपण काय करू शकतो? स्त्रियांची स्थिती स्त्रियांची स्थिती जर चांगली राहिली तरच आपला समाज पुढे जाऊ शकतो, हे त्रिकालबाधित सत्य आहे. त्यामुळे जरी आपल्या इथे आज अजूनही पुरुषसत्ताक पद्धती असली तरीही कुठल्याही कुटुंबाचा जो केंद्रबिंदू असतो ते स्त्री असते. त्यामुळे स्त्री जो विचार करते, जशी ती वागते, जसं ते तर त्याचप्रमाणे समाजामध्ये त्याचं आपल्याला प्रतिबिंब दिसत असते. स्त्री ही समाज घडवत असते, कारण प्रत्येक पुरुष जो असतो त्याला घडवणारी ही स्त्रीच असते. जसं आपण पाहिलं की एखाद्या पुरुषाने किंवा एखाद्या व्यक्तीने जर बलात्कार केला तर त्याला पाठीशी घालणारी ही त्याची आई किंवा बायको असते. तर ह्या अशा गोष्टी घडू नयेत म्हणून आपणच जागृत होणं महत्त्वाचं आहे आणि आपणच वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून त्या दृष्टीने पावलं उचलणं महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी आपण काय करू शकतो? आपण खूप मोठी भूमिका पार पाडू शकतो. हा काय करतो, तो काय करतो असं म्हटल्यापेक्षा आपण काय करतो हे आपण स्वतःला विचारायला हवं आणि त्या दृष्टीने पावलं उचलायला हवी. मैत्रिणींनो, आपल्याला माहिती आहे की आपल्या समाजामध्ये, भारतीय समाजामध्ये पुरातन काळापासून निसर्गाची पूजा केली जाते. निसर्गाच्या पूजेमुळेच आपले अनेक व्रतवैकल्य, सणवार वगैरे आलेले आहेत. तर निसर्गाला आपण काही देणं लागतो म्हणून वनस्पती किंवा वेगवेगळे प्राणी यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्या इथे वेगवेगळे व्रतवैकल्य साजरे केले जातात आधी काळापासून. तर त्यामध्ये जर आपण आजच्या दृष्टीने बदलत्या काळ परिस्थितीनुसार जर बदल केला तर त्याचा फार मोठा परिणाम आपल्याला दिसेल असं मला वाटतं. कोणताही व्रत वैकल्य किंवा सणवार, उपास-तापास काहीही साजरं करताना त्यामागचा वैज्ञानिक दृष्टिकोन समजून आणि तो आपल्या येणाऱ्या पिढीला समजावून सांगून आपण ते करायला हवं असं मला वाटतं. अनावश्यक कर्मकांड जे पिढ्यापासून आपण करत आलो त्यामध्ये थोडासा बदल करून वैज्ञानिक दृष्टिकोनातून तर ते आपण साजरे करायला हवे. जसं आता नुकताच श्रावण महिना सुरू झाला. श्रावण सोमवारी आपण पूजा करतो. तर
टिपिकल जशी पूजा आहे तशी पूजा न करता आपण जर अर्धा तास का असेना ध्यान केलं, ओम नमः शिवायचं म्हणा किंवा आपल्याला जे ज्या पद्धतीने आपलं ध्यान लागतं ते जर आपण केलं तर आपली मानसिक प्रगती होईल. आणि मला तरी वाटते की प्रत्येक सणाच्या वेळी त्या देवतेचं ध्यान जर आपण केलं तर आपले मानसिक आरोग्य चांगलं राहायला नक्कीच त्याची मदत होईल. तर इतर कर्मकांड करण्यापेक्षा जर आपल्याला उपयोगी अशा आपल्या मानसिक आरोग्य टिकवण्यासाठी जर आपण या गोष्टी केल्या तर फार चांगलं होईल असं मला वाटतं. त्यानंतर आता लगेच नागपंचमीचा हाच पहिलाच सण येणार आहे. तर नागपंचमी आपण साजरी करतो तर त्याबद्दलचे समज गैरसमज याबद्दल दरवर्षी आपण वृत्तपत्रांमध्ये प्रसारमाध्यमांमध्ये ऐकत असतो. तर नागपंचमी का साजरी करतात तर ते शेतकऱ्यासाठी एक सहाय्यक म्हणून नाग असतो म्हणून आपण आपल्या इथे नागपूजेची परंपरा आहे. तर हे आपण आता बदलत्या परिस्थितीनुसार नागाबद्दल आपण वेगवेगळ्या नागांच्या जाती सापांबद्दल वगैरे जर आपल्या मुलांना येणाऱ्या पिढीला जर माहिती सांगितली आणि सर्पदंश झाला तर आपण काय कसं त्याच्यापासनं त्यातून बाहेर यायचं किंवा कसं वाचवायचं किंवा एखाद्याला सर्पदंश झाला तर कशी मदत आपण करू शकतो ही जर माहिती मुलांना दिली तर खऱ्या अर्थाने मराठी नागपंचमी साजरी केली जाईल. त्याचप्रमाणे श्रीकृष्ण जयंती कृष्ण जन्माष्टमी आपल्या इथे आपण साजरी करतो. तर कृष्णाची मूर्ती आपण पाळण्यात ठेवतो आणि त्याची पूजा करतो. तर कृष्ण हा माझ्या मते श्रीराम श्रीकृष्ण भगवान गौतम बुद्ध किंवा महावीर किंवा गुरु गोविंद सिंग हे जे महान पुरुष आहेत त्यांना आपण देवाऱ्यात बसवलेलं आहे मला वाटतं. तर त्यांना देवाऱ्यातून काढून आपल्या जीवनात त्यांचा आदर्श आपण जीवन जगताना तो जर घेतला तर ते चांगलं होईल असं मला वाटतं. तर श्रीकृष्ण जयंतीला आपल्या मुलांना श्रीकृष्णाचं अष्टपैलुत्व समजून सांगायला हवं. त्याच्यामध्ये जे अष्टपैलू गुण होते त्याच्यामध्ये जी वैज्ञानिक दृष्टी होती त्याच्यामध्ये जे आध्यात्मिकदृष्ट्या जो त्याचं जे प्रगती होती ते जर आपण त्याला त्यांना आपल्या मुलांना समजून सांगितलं, आपल्या मुलामुलींना भावी पिढीला त्याबद्दल जागृत केलं तर खऱ्या अर्थाने श्रीकृष्ण जयंती साजरी होईल असं मला वाटतं. तर अशाच प्रकारे रामनवमी असो किंवा कोणत्याही महापुरुषाची जयंती साजरी करताना किंवा पुण्यतिथी साजरी करताना त्यांनी त्यांच्या जीवनात केलेले महान कार्य जर आपण सांगितले तर आपण खऱ्या अर्थाने ते सण साजरे खऱ्या अर्थाने करू असं मला वाटतं. पारंपरिक पद्धतीने करत येऊन त्या महापुरुषांनी जे आपल्याला आयुष्यभर सांगण्याचा प्रयत्न केला तेच आपण आपल्या आयुष्यात उतरवत नाही आणि नुसतं त्यांना पाळण्यात टाकून त्यांना झोके देतो याला काही अर्थ नाही असं मला वाटतं. त्यानंतर स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आपण मनवतो. स्वातंत्र्य दिनादिवशी एक सुट्टी म्हणून आपण सगळीकडे ती साजरी करतो. तर त्या दिवशी स्वातंत्र्य दिनाला आता आपल्याकडे कॉम्प्युटर असतात, लॅपटॉप असतात, मोबाईल असतात. तर आपल्या येणाऱ्या भावी पिढीला जर आपण आपले जे स्वातंत्र्य आहे त्याच्याबद्दल माहिती सांगितली किंवा चित्रपट दाखवले तर खऱ्या अर्थाने मग स्वातंत्र्य दिन आपण साजरा करू शकू. यानंतर येणार आहे पोळा. तर पोळा जो आहे तो बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण साजरा करतो. तर त्याबद्दलची माहिती आपण मुलांना सांगतो. तर या बैलाव्यतिरिक्त इतर जे प्राणी किंवा आपल्या आजूबाजूचे जे आपल्याला मदत करणारे जे प्राणी हे असतात बाकीचे जे जंतू असतात त्यांच्याबद्दल माया ममता आपल्या मुलांमध्ये आपण जागृत करू शकतो. त्यानंतर येणारा महिलांचा खूप मोठा सण म्हणजे हरतालिका. हरतालिका ही सौभाग्यवती आणि कुमारिका ह्या दोन्ही मोठ्या उत्साहाने करतात. पण आपण कधी विचार केला आहे का हरतालिकेमध्ये काय कथा आहे की पार्वती शंकराला प्राप्त करण्यासाठी व्रत करते आणि त्याला आपला पती म्हणून प्राप्त करते. हरतालिकेची कथा आपण वर्षानुवर्ष ऐकत आलो पण आपण कितपर्यंत ती आपल्या जीवनात उतरवली हा मोठा प्रश्न आहे.
आपण हरतालिकेची कथा आपल्या जीवनात उतरवून आपल्या मुलींना जर चांगलं शिक्षित केलं, जर तिला धर्मभोळं न बनवता, तपश्चर्या म्हणजे काय तर आपल्या मुलीला जर आपण चांगलं शिक्षण देऊन, उच्च शिक्षण देऊन जर स्वावलंबी बनवलं तर ती स्वतः आपल्या जीवनसाथी, आपल्या लाईफ पार्टनर निवडू शकण्याची क्षमता आपण तिच्यावर निर्माण करू शकू. आणि तिला आपण पूर्णतः साथ देऊ, तरच आपण आपली हरतालिकेची पूजा सफल झाली असं मला वाटतं. त्यानंतर गौरीपूजा येते आपल्याकडे. ज्येष्ठा गौरीचं आगमन होतं. आपल्या इथे मोठ्या प्रमाणात हा सण साजरा केला जातो. आपण 2 मूर्त्यांची पूजा त्यावेळी करतो. ज्येष्ठा गौरी पूजेचं खूप चांगलं उदाहरण मागच्या वर्षी माझ्या ऐकण्यात आलं. वाशिम जिल्ह्यामधल्या एका स्त्रीने गौरीपूजा करताना गौरींच्या मूर्ती स्थापन न करता तिच्या ज्या 2 सुना होत्या त्यांना बंगळीवर बसून त्यांची यथाविधी पूजा केली. आणि जे काही गौरींसाठी जे काही अलंकार किंवा जो काही साड्या वगैरे आणल्या होत्या त्या त्यांना घालून दिल्या आणि जिवंत लक्ष्मींची पूजा, महालक्ष्म्यांची पूजा केली. आणि ती पूजा मला वाटते सगळ्यात आदर्श पूजा होती. आणि अशा स्त्रियांची आपल्या समाजाला खूप गरज आहे. अशा स्त्रियांचे तर सन्मान व्हायला पाहिजे. वाशिम जिल्ह्यातली ही घटना आहे. व्हॉट्सॲपवर आणि पेपरमध्ये सुद्धा हे आलं होतं. तर त्या स्त्रीचं म्हणणं होतं की माझ्या सुना ह्याच माझ्या घरातल्या लक्ष्मी आहेत आणि त्यांचा आदर सन्मान करणं, त्यांचा सत्कार करणं हीच खरी गौरी पूजन आहे. आणि हा दृष्टिकोनच आपल्याला पाहिजे. प्रत्येक व्रतवैकल्य सण साजरे करताना या दृष्टिकोनातूनच आपण ते साजरे केले पाहिजे. ह्या घटनेनंतर समाजात स्त्रियांनीच बोलायला सुरुवात केली की 2.5 दिवस कुठे बसल्या आणि असं कुठे करत असतात का करत नसतात. कोणत्याही सणाच्या मागे उद्देश असतो. लक्ष्मी पूजन म्हणजे काय तर लक्ष्मीची पूजा करणे. लक्ष्मी कोणतं, घरामधली स्त्री हीच खरी लक्ष्मी असते. तर त्या स्त्रीने तिच्या 2 सुनांनाच महालक्ष्मी समजून त्यांची पूजा केली, त्यांना जेव घातलं, म्हणजे पूजन केलं त्यांचं. हा खूप मोठं पाऊल मला असं वाटतं तिने उचललं. आणि अशा स्त्रियांची आपल्याला खरी गरज आहे. आणि ही खरी स्त्रीमुक्ती. ज्योतिराव फुल्यांसारख्या समाजसुधारकांना जी अपेक्षा होती, जे हवं होतं ते हेच हवं. आणि अशा स्त्रियांची आपल्या समाजाला आज गरज आहे. त्यानंतर गणपतींची स्थापना होते. तर गणपतीची स्थापना करणं म्हणजे आपल्याच येणाऱ्या पिढीला गणपतीचे गुण सांगणं, त्याची मातृपितृभक्ती, बौद्धिकता, बुद्धिमत्ता याच्याबद्दल जागृत करायला हवं. नुसतं हे कोणतेही आपले देवी देवता जे आहेत त्यांना आपण देव बनवून देवरात बसवण्यापेक्षा आपल्या जीवनात त्यांचे आदर्श कसे आपण घेऊ शकू हे महत्त्वाचं आहे. आणि हे ज्या दिवशी आपण करू त्या दिवशी आपल्यामध्ये खरा वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित झाला असं मी समजेल. आणि अशाच प्रकारच्या जर तुमच्या मनात काही कल्पना असतील की आपण हे सण कशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे साजरे करू शकतो तर ते आपण नक्की मला सांगा. आणि तुम्ही ते कशा प्रकारे साजरे करता ते येणाऱ्या व्हिडिओच्या आधी मला कमेंट करा. आणि मलासुद्धा सांगा की तुमच्या काही कल्पना आहेत का. आणि अशाच प्रकारे सण साजरे करण्याची आपण परंपरा सुरू करू. आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून प्रत्येक सण समारंभ व्रतवैकल्य साजरे करण्याचे आज आपण संकल्प करूया. आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण माझा व्हिडिओ बघितला तर त्याला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींपर्यंत समाजात असे विचार पोचू द्या. तुम्हीसुद्धा माझ्याशी चर्चा करा. तुमचे काही विचार असतील ते माझ्याशी शेअर करा, कमेंट करा. आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यानंतर आपण याच्यानंतरचे येणारे जे सण आहेत त्याबद्दल थोडीशी चर्चा करूया. तोपर्यंत नमस्कार.